हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज आपण बघणार आहोत कुळथाचा रस्सा. कुळीथ म्हणजेच हॉर्स ग्रॅम म्हणजेच सुपर फूड ऑफ इंडिया. येस, अशा आपण या सुपर फूडचं आज रस्सा बघणार आहोत. हे कुळीथ काल स्वच्छ धुवून मी ओव्हरनाईट मोड येण्यासाठी ठेवलेले होते आणि त्याला असे छान छोटे छोटे मोड आले. आता आपण रश्शासाठी लागणारं बाकीचं साहित्य बघून घेऊया. इथे एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, तमालपत्रीची पानं घेतले, नारळाचा रस घेतला आहे, मीठ, मालवणी मसाला, आलं आणि लसूण याचा ठेचा, तेल, हळद, मिरची पावडर, गरम मसाला आणि कोकम. सगळे हेल्दी इन्ग्रेडियंट आपण ह्याच्यामध्ये वापरतोय. आणि हा आपण कुळथाचा रस्सा करण्यासाठी मी डिरेक्टली कुकरमध्येच हे शिजवून घेणार आहे. तुम्ही जर एका पातेल्यामध्ये घेणार असाल तरी पण चालेल. आता ह्याच्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता तमालपत्रीची 2 पानं घालूया आणि बारीक चिरून घेतलेला कांदा जो आहे तो घालूया. हे जे आपण कुळथाचा रस्सा करतोय ती कुळथाची आमटी म्हणून पण आपण वापरू शकतो, किंवा थोडंसं पातळ तुम्ही जर केलात तर तो आपण कुळथाचं सूप म्हणून सुद्धा पिऊ शकतो. होल हॉर्स ग्रॅम सूप असं पण आपण पिऊ शकतो. आता कांदा साधारण ब्राऊन होत आलाय. आता त्याच्यामध्ये आलं आणि लसणीचा ठेचा घालते. आलं आणि लसूण पाणी न घालता मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतले. आता हे मस्त कच्चा वास याचा जाईपर्यंत आपण कांद्याबरोबर परतून घेऊया. आणि त्याच्यानंतर आपण आपले ड्राय इन्ग्रेडियंट जे आहेत ते याच्यामध्ये ॲड करूया. इथे हळद आणि मिरची पावडर, तुम्हाला किती तिखट हवा आहे हा रस्सा त्याच्यावर हे प्रमाण ठरवा, पण हळद अर्धा चमचा घालायचे. आणि हे मी मालवणी मसाला घालते. तुमच्याकडे जो साठवणुकीतला मसाला असेल तो तुम्ही इथे घालायचा आहे. आता हे सगळं कांद्यावर परतून घेऊया. हा मसाला मस्त त्याला कुळथाचा रस्सा जो आहे अतिशय हेल्दी, या पावसामध्ये आणि पुढे थंडीमध्ये सुद्धा आपण अशा प्रकारचा रस्सा करू शकतो. आता याच्यामध्ये हे कुळीथ जे आहे मोड आलेले ते आपण घालून घेऊया. फुल ऑफ प्रोटीन अशी रेसिपी आहे आणि ही मी सूप कम आमटी म्हणून तुम्हाला दाखवते. आता हे थोडेसे कुळीथ ह्याच्यामध्ये आपण परतून घेऊया. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालूया मीठ. मग आपण मीठ ॲडजस्ट करू शकतो. आता थोडंसं मीठ आपण घालूया चवीप्रमाणे, हे उकडताना जे आपल्याला लागणार आहे तेवढं. आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे सोलं किंवा कोकम. थोडंसं आंबटपणा येण्यासाठी पण घालू शकतो आपण, किंवा तुम्हाला टोमॅटो घालायचं असेल तर टोमॅटो तुम्ही घातला तरी चालतो. पण आमची ही कोकणातली रेसिपी जेव्हा आम्ही करतो त्यावेळेला कुळथाच्या आमटीला किंवा पिठलं जरी आपण केलं तरी त्याला सोलं घातल्यानंतर खूप छान टेस्ट येते. आता इथे पाणी घालायचं आहे. हे साधारण 2 ग्लास पाणी मी ॲड करते. तुम्ही जर सूप म्हणून ही रेसिपी करत असाल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरी चालतं. आता मी इथे 2 ग्लास पाणी घालते आणि कुकरचं झाकण लावून याला 2 ते 3 शिट्ट्या काढून घेते. कुकर थंड झाल्यानंतर आपण ओपन करूया. आता आपण चेक करूया. मस्त त्याला शिजलेले आहेत हे कुळीथ आणि मस्त त्याला कट सुटलाय वर. आता हे परत मी गॅस ऑन केला आहे आणि आपण बघू शकतो हे कुळीथ छान शिजलेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बोटाने प्रेस करून चेक करू शकता. व्यवस्थित हे शिजायला पाहिजेत कुळीथ, तर खाण्यात ती मजा आहे. आणि अति जास्ती पण शिजता नाही तर त्याचं पीठच होऊन जाईल. परफेक्ट त्याचे शिजण्याचं प्रमाण असायला पाहिजे. आता हे आपण गरम मसाला याच्यामध्ये घालूया, जो सगळ्यात शेवटी आपण घालतोय. गरम मसाला किंवा होल स्पायसेस दोन्हीपैकी एक तुम्ही काही वापरू शकता. होल स्पायसेस जर तुम्ही वापरणार असाल सगळे, मिरी, लवंग, दालचिनी वगैरे, तर असा हा मसाला घालण्याची गरज नाही आहे. पण मी इथे होल स्पायसेस वापरले नाही आहेत, त्याच्यामुळे मी गरम मसाल्याची पावडर याच्यामध्ये घातले. चला, ऑलमोस्ट आपले कुळथाचा रस्सा रेडी झाला आहे. आता सगळ्यात त्याच्यात लास्ट इन्ग्रेडियंट आणि इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट म्हणजे कोकोनट मिल्क. हे साधारण 1 पेला होईल, 1 ग्लास होईल एवढंच कोकोनट मिल्क मी घालते. आणि तुम्ही बघू शकता मस्त त्याला कलर पण आला आहे आणि त्याला रिचनेस पण येतो ह्या ग्रेव्हीला. मस्तपैकी आपला कुळथाचा रस्सा रेडी होतोय. आता त्याला उकळी काढून घेते आणि मग मी सर्व करून घेते. तुम्ही पण करून बघा आणि कसा वाटला टेस्टला तुम्हाला कळवा.